नमस्कार. कलरफुल लाईफ विथ HD आर्ट या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज काढणार आहोत छोटीशी सुंदर आकर्षक रांगोळी 2 ते 1 ठिपक्यांची. अंगणामध्ये दररोजच्या सकाळच्या घाईमध्ये काढण्यासाठी छोटीशी आकर्षक झटपट होणारी सुंदर आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त सर्वांना व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि अशाच छोट्या मोठ्या नवीन कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. कीप वॉचिंग. थँक्यू.